और करें इंस्पेक्टर विदर्भ का पंढरपुर रह जाने वाली श्रीनाथ नंगे महाराज संस्थान में यात्रा के दौरान सड़क दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे। मरम्मत करने की मांग की थी, महाराष्ट्रातील मालेगाव तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून मानलं जाणारं श्री क्षेत्र दवा संस्थान आहे। इथं दव्याची यात्रा येण्याच्या 8 दिवसा अगोदर त्या रस्त्याची दुरावस्था चांगली होती, पण शासनाने आणि काही ठेकेदाराने या रस्त्याची दुरुस्ती केलेली आहे। ही दुरुस्ती बघा, दुरुस्ती नसून निव्वळ भाविकांना जाणून बुजून पाडून त्यांना जखमी करण्याची अवस्था आहे। नमस्कार, एशिया रिपब्लिक डे आपल्या इथं नाथनंगे महाराज संस्थान दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे। महाराष्ट्रातील मालेगाव तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून मानलं जाणारं श्री क्षेत्र दवा संस्थान आहे। इथं दव्याची यात्रा येण्याच्या 8 दिवसा अगोदर त्या रस्त्याची दुरावस्था चांगली होती, पण शासनाने आणि काही ठेकेदाराने या रस्त्याची दुरुस्ती केलेली आहे। ही दुरुस्ती बघा, ही दुरुस्ती नसून निव्वळ भाविकांना जाणून बुजून पाडून त्यांना जखमी करण्याची अवस्था आहे। ही अशी रस्त्याची अवस्था आहे। आपल्या सोबत आहेत संस्थानचे माजी अध्यक्ष सुरेशरावजी घुगे। सुरेशरावजी घुगे, आपण माजी नगर आपलं संस्थानचे अध्यक्ष राहिलेले आहात। हा रस्त्याच्या बाबत आपण काय म्हणता? नाही, हे तर चांगला झालाच नाही ना। हे काहीतरी यानं डागडुगी केलेली आहे, नुसता देखावा केलेला आहे, याच्यावर अक्षर वाढा लागलेत। मी असं ऐकण्यात आलं की काल परवा तुम्ही स्वतः स्वतः स्लिप झालो, पुरावा आहे, स्वतः पिकनिक झाली, स्वतः माझ्याकडे स्लिप झालेली। म्हणजे यांनी दुरुस्ती डांबर न टाकता नुसतं गिट्टी टाकलं, डांबर नाही टाकलं, काहीतरी काळं आईल टाकलं, नुसते ते गड्डे बुजून घेतले। माजी अध्यक्षांचं म्हणणं आहे की नागरिकांना, भाविकांना इथं खूप त्रास होत आहे। या डसवरून ते गाडी चालू शकत नाहीत। काही वारकरी पैदल येतात, सकाळी सकाळी पैदल पोहोचतात, डब्या येतात, ते पण बिना चप्पलनं, बिना वाहिन्यानं चालत येतात पैदल। त्यांची काय अवस्था होत असेल? जर वाहनं जर स्लिप होत असतील आणि काही दुखापत जर झाली, याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? संस्थानचे जे कार्य केलेलं आहे, इथं मोठा महाप्रसाद ठेवलेला आहे। तिथं आज या महाराष्ट्रातून 2 ते 3 लाख भाविक भक्त इथं महाप्रसाद घेण्यासाठी येत आहेत। तुम्ही बघत असाल, हे गाड्याची लाईन इथं चालूच आहे, गाड्या येतच आहेत। आता ह्या रस्त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे, जबाबदार कोण राहणार आहे? आपलं या रस्त्याबद्दल काय मत आहे? थोडस विनोद सावळे। नाव काय आपलं? माझं नाव विनोद सावळे, मी इथंच राहतो इथं। हे काहीतरी केलं सर, म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं सर। आता ते त्याचं म्हणणार की यात्रा झाल्याच्या नंतर आम्ही पक्क काम करू असं आश्वासन दिलं। पण दरवर्षी साहेब यात्रेच्या आधीच 8 दिवस आधीच दुरुस्त करतात, हे खरं आहे का? हो, खरंय खरंय। आणि वर्षभर काय कोणी विषयच घेत नाही। झालं आपलं यात्रा आली की लगेच उपोषण, त्याला माहिती उपोषण लोक बसतात, पहिले तिथे ठेकेदार चालू करते आणि यात्रा झाली की बस आपण आपल्या घरी। इथले आमदार, खासदार यांचं बी स्थानिक ठेकेदाराकडे लक्ष नाहीये आणि जाणीवपूर्वक हा रस्ता अधुरा केला जात असते। आणि जत्रा येण्याच्या 8 दिवसाआधी थातूर मातूर काळा आईल टाकून आणि काहीतरी डस्ट टाकून ह्या रस्त्याची चांगली अवस्था खराब करण्यात येत आलेली आहे। आणि हा रस्ता बघा, इथून मोटरसायकल हे बघा, हे रस्ता आहे, याला रस्ता म्हणतात का? याला रस्ता नाहीत म्हणत। याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजेत, आमदार खासदारांना लक्ष घातलं पाहिजेत। आणि आपल्या मालेगाव तालुक्यातील एकमेव मोठं संस्थान आहे, या संस्थानचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आहे। या संस्थानावर जाण्याकरिता हा रस्ता चांगला झालाच पाहिजे आणि अशी मी अपेक्षा बाळगून आहे।